लाईन जशी काढली तशीच ह्याच्या एक्झॅक्टली खाली दुसरी लाईन काढायची. ठीक आहे, ही लाईन जशी काढली तशीच लाईन इथे काढली. झालं? ही लाईन जशी काढली तशीच खाली दुसरी लाईन काढायची. ठीक आहे, ठीक आहे. आणि आता यांना जोडून द्यायचं, यांना सुद्धा जोडून द्यायचं. ठीक आहे, त्यांना जोडलं, त्यांना जोडलं. मी थोडी एकदा सरळ करायची आणि यांना सुद्धा इथे जोडून द्यायचं. झालं? आणि याला याच्याशी जोडायचं, याला याच्याशी जोडायचं. झालं? आता हा झाला हेक्सागोनल. आता हेक्सागोनल मध्ये कॉन्स्टिट्यूएंट पार्टिकल कुठे असतात? कॉर्नर्स. एक कॉर्नर जातो आहेच. आता हा एक 6 चा पार्ट असतो. कितीचा? 6. इट इज अ पार्ट ऑफ हाऊ मेनी युनिट्स आहे? 6 युनिट्स आहे. कसे राहील ते बघा. एक इकडून एक तिकडून, म्हणजे हा आहे ना, हा झाला 1 युनिट्स आहे. एक, दोन, एक. हे बघा 1, 2, 3 झाले. आणि 3 खालचे 3 किती झाले? 6. बरोबर? क्यूब मध्ये कसं होतं? कसं? 1, 2, 3, 4 खालचे 4 वरचे. इथे किती राहील? 6. बरोबर? तिथे 1 इज अ पार्ट ऑफ हाऊ मेनी युनिट्स आहे? 6 युनिट्स आहे. 1 इज अ पार्ट ऑफ 6 युनिट्स आहे. मग एकामध्ये त्याचा किती पार्ट? तिथे होतो 1 इज अ पार्ट ऑफ 8 युनिट्स आहे. तो एकामध्ये पार्ट 1/8. इथे 1 इज अ पार्ट ऑफ 6 युनिट्स आहे. मग एकामध्ये पार्ट 1/6. एकामध्ये पार्ट 1/6. म्हणून काही याचे नंबर ऑफ पार्टिकल पर युनिट सेल. तर नंबर ऑफ पार्टिकल पर युनिट सेल जर आपण काढलं तर कॉर्नरचे पार्टिकल, कोणाचे? कॉर्नर. किती कॉर्नर आहे बेटा? 6. किती कॉर्नर आहे? 6. So 1 is a part of 6 units है. Once more, 1 is a part of 6 units है. So A6 into 1/6. 6 into 1/6 is equal to 1. ठीक है? कॉर्नर. तो कॉर्नर चे मिळून किती झाले? कॉर्नर किती कॉर्नर आहे सांगा आता मला. कॉर्नर किंवा जे काय म्हणले 12 आहे ना. कॉर्नर वरचे किती? 6. खालचे 6 किती? 12. मग किती झाले? 6 2 जा 12. तो कॉर्नरचे मिळून किती झाले? 2 झालं. त्याच्यानंतर याच्यामध्ये सेंटर मध्ये 3 राहतात. बॉडीच्या सेंटर मध्ये किती राहतात? बॉडीच्या सेंटर मध्ये 3. हे लाल मध्ये दिसून राहिले, डार्क रेड. हे कुठे राहतात? बॉडीच्या सेंटर मध्ये. जे डार्क रेड वाले आहेत, हे डार्क रेड वाले कुठे राहतात? बॉडीच्या सेंटर मध्ये. तो डार्क रेड वाले बॉडीच्या सेंटर मध्ये राहतात. ठीक आहे? वन्स मोर, डार्क रेड वाले कुठे राहतात? बॉडीच्या सेंटर मध्ये. So these dark red particles are present at the center of body. Clear? Once more, dark red particles are present at the center of body. The body च्या center मध्ये राहतात. कोण? dark red. कुठे राहतात? बॉडीच्या सेंटर मध्ये. त्याच्यानंतर आता डार्क रेड बॉडीच्या सेंटर मध्ये. आता एक राहील वर, हे 3 झाले. मग बॉडी सेंटर सांगा. बॉडी सेंटर पूर्ण
पूर्ण काय पूर्ण त्याच्यातच आहे, कोणासोबत शेअर नाही. मग किती झाले ते 3. आणि एक राहतो त्याच्या अप्पर फेसला, एक कुठे राहतो अप्पर फेसला, हा इथं फेस सेंटर, आणि एक राहतो लोअर फेसला. तो फेस सेंटर किती झाले, फेस सेंटर किती झाले 2. आणि तुम्हाला माहिती फेसचा आयटम फक्त किती पार्टिसिपेट करतो, अरे यार फेसचा हिशोब नव्हता का, फेस सेंटर कुठे होता अजून, फेस सेंटर मध्ये हिशोब सांगा फेस सेंटरचा 8 × 1/8 + 6 × 1/2. बरोबर. हा फेसचा अर्धा इकडे ना अर्धा इकडे, किती पार्टिसिपेट करतो फेसचा एका युनिट सेल मध्ये, 1 इज अ पार्ट ऑफ 2 युनिट सेल. तर मग एका मध्ये त्याचा किती पार्ट आहे 1/2. मग असे आहे किती 2. So 2 into 1/2 is equals to 1. This is face center. This is face center. Do you understand? This is body center. This is face center. Do you understand? हे झाले कॉर्नर चे. कशाचे झाले कॉर्नर चे. तो कॉर्नर चे किती झाले 6. कॉर्नर चे किती झाले 6. बॉडी सेंटर चे किती झाले 3. फेस सेंटर चे 2 into 1/2. So face center. Do you understand? So this is hexagonal. काय झाले हे hexagonal. Do you understand? So keep in your mind. बॉडी सेंटर 3 है, फेस सेंटर 2 into 1/2. ठीक है, कॉर्नर 2. ठीक है, तो अशा प्रकारे हे त्याला हेक्सागोनल युनिट सेल. म्हणून हेक्सागोनल युनिट सेलचे नंबर ऑफ पार्टिकल पर युनिट सेल, नंबर ऑफ पार्टिकल पर युनिट सेल फॉर हेक्सागोनल cubic unit cell, number of particle per unit cell for hexagonal cubic unit cell. काय राहणार number of particle per unit cell for hexagonal cubic cell, corner plus body center plus face center. corner local corner 6 into 1/6. No 12 into 1/6. body center local 3 plus face center 2 into 1/2. that is 2 plus 3 plus 1 is equal to 6. So number of particles per unit cell of hexagonal is equal to 6. Number of particles per unit cell of hexagonal is equal to 6. तो hexagonal चे number of particles per unit cell किती झाले 6. number of particles per unit cell of hexagonal is equal to 6.